ए गुंडे लोक, गुंडे, तुम्हाला असं अधूनमधून मी अपडेट देत राहीन. आणि इथे छोटंसं चिबूड बघा दिसतंय. तुम्ही लोक काय कडेमध्ये हाय काय नको, बाहेर उजळलं नाही, जाऊ दे. मॉर्निंग वॉकला गेले दोघं जण भाव भाव. आणि आज आहे ना धुकं बघा. आज थंडी नाही आहे त्याच्यामुळे ना असं धुकं पडलेलं आहे. म्हणजे जेव्हा थंडी असते तेव्हा धुकं नसतं आणि थंडी नसेल तर असं धुकं असतं. आहे धुकं पण कमी आहे. आणि कुणालचा अभ्यास चालू आहे सकाळी सकाळी. काय करतो? सकाळी 5 वाजल्यापासून असा उभा असतो रेंजसाठी तिथे. आणि तिथं काय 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 चालू असतं. चला आमची सकाळ झाली कधीच. वरती चांदमामा बघा, तो बघा दिसतोय. हां तेच. ती काठी लाव, काठी लाव, ती काठी लाव. दा ताईला उठव दा. हे बघा गुंडे बच्चे आपले उठलेले आहेत. हा एक इथे आणि हा बघा इथे. दोघांना पण आता बांधून ठेवले कारण ते आता बाहेर आहे ना, जाऊन आलेले आहेत. शी सू सगळं झालेलं आहे. त्यांच्यावरती खूप बारीक लक्ष अरे सर्दी झाले कुणालला बघा. कुणाल मला आत्ताच म्हणत होता की आई मला सर्दी झाले. म्हणजे वाघ्याशेरूचं सांगते. शी सू सगळं करून आले आत्ता ते. आणि जरा आपली नजर जर का इकडे तिकडे झाली तर पुन्हा ते गायब होणार. जाम चला काय तर हुशार आहेत दोघं पण. आता गप इथे बाहेर बसून राहायचं. कुणाला ते त्यांचं पाण्याचा बाऊल आणून ठेव बाहेर, पाणी पितील ते. ए गुंडे लोक, गुंडे काय हां सकाळी 5:30 वाजल्यापासून सकाळ झाली ना सर्वांची. वाघ्या पाणी पी बेटा, पाणी पी. दमलत ना धावून धावून पाणी पिते बघ. हां पी, पाणी पी, पाणी पी. आणि तुम्हाला कलरचं दाखवते. आई अब्र होतं मध्ये. कलर म्हणजे पुट्टी लावायचं. हे पुढचं असं दिवाळ झालेलं आहे. किचनचं आपलं झालेलं आहे करून. आणि हॉलमध्ये पण पुट्टी लावून झालेलं आहे. आता आज आहे ना बाहेरची ह्याच्या गॅलरी आहेत ना, आणि मागची आपली पडवी तिथे करणार आहेत. त्याच्यामुळे आज काय घरामध्ये काय पसारा काय होणार नाही, सगळं बाहेरच आता. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. सकाळची वेळ मस्त वाटते. पक्ष्यांचा आवाज बघा की तिथे. आणि आता तिथे पक्षीने आलेले आहेत, त्यांना खायला घालायचं बाकी. आणि बागेमध्ये आपल्या फुलं भरपूर फुललेले आहेत, तुम्हाला मी दाखवते. म्हणजे सगळीच फुलं, जास्वंदी, गुलाब, जाई जुई, चमेली, भरपूर असे फुलं फुललेले आहेत. पण गुलाब जे फुललेले आहेत ना ते तुम्हाला मी दाखवते. बरेच दिवस झाले फुलांकडे मला लक्ष द्यायला मिळालेलं नाही आहे, कारण मीच माझ्या कामामध्ये बिझी असायची. आज थोडंसं जरा निवांत आहे, कारण घरातलं आपलं ना पुट्टी लावायचं काम झालेलं आहे. म्हणजे फक्त पुट्टी लावायचं काम झालेलं आहे, अजून कलर करायचं बाकी आहे. पण कलर करायचं आता इतक्यात होणार नाही. म्हणजे मला वाटतं अजून एक 4-5 दिवसात गॅप जाईल आणि त्यानंतर मग कलरचं काम करणार आहोत असं. चला जरा फुलं बघूया. तुम्हाला असं अधूनमधून मी अपडेट देत राहीन की आपलं कलर काम कुठपर्यंत आलं आहे. पण जास्त दिवस जातील जरा, कारण आपणच आपलं करतो आहे ना त्याच्यामुळे. मध्ये की नाही जेव्हा पडवीचं काम होतं ना तेव्हा आम्ही बोलवलं होते कलरवाले. एक शेजारच्या गावातले येऊन बघून गेले होते. म्हणजे चांगले होते कारागीर, पण ते म्हणाले की 10 दिवस जातील आणि मजुरी पण त्यांनी जरा जास्त सांगितली होती. त्याच्यामुळे मग आम्ही जरा थांबलो. म्हटलं बघूया काय कसं होतं ते. पण नाही, मग नंतरला तितकं कुणालचे काका आले. म्हणजे कुणालचे काका पण कसे अचानक आले मुंबईवरून, त्यांचं काही यायचं नक्की नव्हतं, आले ते. आणि मग ते करतात ना, त्याच्यामुळे मग ठरवलं की चला आता आले तर आपले घरातले. तर ते म्हणले की वहिनी आता आलो तर मी हे कलरचं म्हणजे पुट्टी लावायचं काम करून देतो, त्यांना आता सुट्टी जरा कमी आहे. बघू आता कसं काय होतं ते. आणि जे काही होईल ते अर्धं काम मग नंतरला आपलं केलं तरी पण चालून जाईल. पण आमचा विचार आहे पूर्ण करायचा.
तर बघू आता काय होईल ते तुम्हाला मी सांगेन. चला तुम्हाला मी गुलाबं दाखवते. ही बघा गुलाबं, ही आहे ना, मला वाटतं हे 5-6 दिवस होऊन गेले, त्याच्यामुळे कलर त्याचा फिक्का पडला नाही. हे बघा, हे आजचं आहे आणि हे बाकीचं हे कटिंग करायला पाहिजे झाड. जास्वंदी पण भरपूर आलेले आहेत अबोली कलरच्या वगैरे. हे आता फुलेल थोड्या वेळाने. आणि ते छोटंसं चिबूड बघा दिसतंय ना, 2 दिसतात बघा, तिकडे पण आहे छोटासा. फळ धरलंय त्यांना. आता पाणी ना थोडं थोडं टाकायला पाहिजे कारण आज गरमी वाटते. चला, आपल्याकडे गोंड्याची फुलं पण भरपूर आहेत मागच्या साईडला. आता इथे पुढच्या साईडला सगळे ते पावसामुळे जरा खराब झाली. चाफ्याचं झाड पण बघा आपलं असं मोठं झालं आहे आणि नवीन नवीन पालव्या पण त्याला आलेल्या आहेत. काय दोघं जण बघतात बघा असे. काय रानात जायचं आहे, फिरायला जायचं रानात? आता आलात ना बाहेरून फिरून, आता नाही जायचं. चला, माझी की झाडू वगैरे काढायची बाकी आहे, सगळं करून घेते. तर बागेतला फेरफटका झाला, तुमच्याशी बोलून झालं आणि ते लगेच मी झाडलोट करायला सुरुवात केली. म्हणजे घरातलं बाकी होतं अगोदर, आज बाहेरचंच घेतलं. आत्ता आपलं घर जे आहे 4 खोल्यांचं झालेलं आहे. म्हणजे हॉल, किचन, पुढचं अंगण, मागचं अंगण. मग अशी कुणाल बघा मला बोलला मस्करीमध्ये की आई तू पण जा फिरायला म्हणून. जेव्हा कुणालचे बाबा गेले ना त्यावेळेस. पण मी जर का गेले तर अर्धा तास बघा जातो आणि त्याच्यामुळे सगळं काम राहून जातं. त्याच्यामुळे मी आता जरा टाळते जरा बाहेर चालायला जाणं वगैरे. पण तो जो व्यायाम आहे ना माझं घरातलं काम करून होतं. 4 रूम आहेत, 4 रूमचं झाडलोट करायची, लादी पुसायची, हे जी कामं असतात ना त्याच्यामध्ये सगळा माझा व्यायामानं होऊन जातो. त्याच्यामुळे मला फारशाची चिंता लागून राहत नाही की बाहेर आपण चालायला गेलो नाही असं. घरची कामं करायची, त्याचं सगळं फिटनेस जो असतो ना आपला त्याच्यामध्येच काय होतं जुळून येतो. त्याच्यामुळे फारशी अशी मी चिंता करत नाही की व्यायाम करायला हवा किंवा एक्सरसाइज करायला वगैरे हवं, चालायला जावं, असं काही मला फारसं वाटत नाही. म्हणजे मगाशी जेव्हा कुणाल मला बोलला ना तेव्हा मी बसून बसून त्या गोष्टीचा विचार पण मी करत होती. पण नंतर म्हटलं नाही, आपण घरातलं काम बघा आपण करतोच ना, तर सगळं म्हटलं होतं आपलं बरोबर. तर झालं, बाहेरचं झाडलोट करून झाली आणि मग किचनमध्ये आली. घरातलं ते पण सगळं आवरून घेतलं मी. कुणालसुद्धा बघा बाहेर आहे ना भिंतींना पाणी घालत होता. आज भिंतींना पाणी घालायचा लास्ट दिवस. म्हणजे जवळजवळ मला वाटतं 10 ते 12 दिवस होऊन गेले असतील आपलं पडवीचं काम झालेलं. मला वाटतं जास्तच होऊन गेले असतील. आणि आज कलरचं काम चालू होणार, त्याच्यानंतर मग आता पाणी घालायचं काम बंद होऊन जाणार. तर पुढच्या दारामध्ये कुणालने पाणी घालून घेतलं. तिथं कुणालचे बाबा आले, त्यांनी पण मदत करायला लागले. मग ते जे काही पाणी होतं ना ते त्यांनी झाडून काढलं. लादी पूर्ण पुसून घेऊन म्हणजे स्वच्छ करून टाकली अगदी सुकं. नाहीतर काय होतं जर का थोडंफार पण ओलं राहिलं नका, सगळे मातीचे पाय जे वाघ्या शेरू आहेत ना घरात घेऊन जातात आत बाहेर करून, आणि पूर्ण जी आतली लादी आहे ना ती खराब होऊन जाते मातीमुळे. त्याच्यामुळे असं झाडलोट करून झालं का लगेच पुसावं लागतं. मागच्या अंगणात आले आणि तिथे मग कुणालने सुरुवात केली पाणी घालायला. कारण पुढचं आणि मागचं असं दोन्ही आज करायचं होतं. म्हणजे त्यांनी असं प्लॅनिंग केलं होतं की नाही दोन्ही आज आपण ना उरकून टाकूया पुट्टी लावायचं काम. पण आता कितपत होईल हे काय माहीत नव्हतं, पण तयारी त्यांनी केली होती. मी पण माझं सगळं आवरून घेतलं. कपडे जे काय होते ना धुवायचे ते सगळे भिजत घातले आणि बाकीचं पण छोटं मोठं काम जे होतं ते मी करायला घेतलं. एक गोष्ट तुम्ही नोटीस करा या व्हिडिओमध्ये की मी एकटी घरामध्ये बघा काम करत नाही आहे. माझ्यासोबत माझा मुलगा आहे, कुणालचे बाबा आहेत. म्हणजे असं घरामध्ये काही एक्स्ट्रा काम काढलं असे पण त्यांची मदत असतेच. पण जेव्हा एक्स्ट्राचं आपण जे काय करतो ना तेव्हा त्यांची मदत असते. म्हणजे एकटी बाई बघा काही करू शकत नाही. वयाप्रमाणे बाईला पण बघा त्रास होतो जास्त कामाचा. त्याच्यामुळे ह्या गोष्टी त्यांना कळतात दोघांना पण, आणि मग मला खूप त्यांची ना मदत होते. कुणालचं विशेष करून मी सांगेन तुम्हाला. मी कालच्या व्हिडिओमध्ये पण शेअर केलं होतं, त्यांना दाखवलं होतं, मी बोलले होते मी की कुणाल माझा ऑलराऊंडर आहे म्हणून. तर ही गोष्ट ना 100 नाही 200% सांगते. ही गोष्ट खूप अगदी म्हणजे योग्य गोष्ट मी तुमच्याशी शेअर केलेली आहे.
प्रत्येक कामात तो पुढे असतो. अगदी सगळं सणवार असू दे, घरातलं काम असू दे, बाहेरचं असू दे, सगळ्या कामात तो अगदी आवडीने कुठेही तोंड वेडंवाकडं करून त्याची मदत नसते. तर अगदी मनापासून तो सगळं करतो. आणि ह्या ज्या गोष्टी आता मी बघत चाललेली आहे गावाला आल्यापासून, त्याच्यामुळे कुठेतरी माझा मुलगा आता अगोदर समजदार झालेला आहे. ह्या गोष्टीचा आनंद मला खूप होतो. भाग्या शेरू बघा झोपले होते गाढ. त्यांचा सकाळचा नाश्ता करून झाला होता आणि मग ते गाढ झोपे गेले आणि त्यांना बांधूनच ठेवलं होतं. नंतर मी किचनमध्ये आले बाहेरचं सगळं आवरून आणि ते घेतला नाश्ता तयार करायला. केळी आपली पिकली होती. तर त्यांना म्हणजे विचारलं की काय बनवायचं, आता शिरा बनवू का? तर सर्वजण हा म्हणाले, कारण गोडाचा शिरा सगळ्यांना घरामध्ये आवडतो. तर म्हटलं चला पटापट सगळं सामान घेतलं आणि कटिंग करायला इथे सुरुवात केली. केळ्याचा शिरा कसा फारसा बनवत नाही कधी, पण आता म्हटलं चला केळी आहेत आपल्या बागेतली, तर म्हटलं केळी टाकून आपण शिरा बनवूया. प्रसादाचा शिरा बघा कसा असतो, म्हणजे खूप आवडतो आमच्याकडे सगळ्यांना, त्याच्यामुळे म्हटलं चला नाश्त्यामध्ये हेच बनवूया. तर इथे मी घेतला होता रवा, 2 वाटी रवा घेतलेला. कढईमध्ये तूप टाकलं, म्हणजे जितकं आपण तूप जास्त टाकू, मग 1.5 वाटी मी तूप टाकलं होतं, तितका शिरा आपला चांगला होतो. आणि रवा चांगला ना तुपामध्ये भाजून घेतला, अगदी लालसर होईपर्यंत भाजून घेतला. आणि त्यात नंतर हे जे कटिंग केलेले केळी होती ना, मला वाटतं मी 1.5 केळा घेतला होता. म्हणजे कोणाला जर का जास्त आवडत असेल तर आपण जास्त पण टाकू शकतो, पण मी जास्त नाही घेतलं, 1.5 केळं म्हटलं बस झालं. चवीप्रमाणे त्यात साखर टाकली आणि व्यवस्थित सगळं मिक्स करून घेतलं. ती जी केळी आहेत ना अगदी विरघळेपर्यंत आणि साखर विरघळेपर्यंत रवा जो ना पुन्हा भाजून घेतला. त्यात नंतरला म्हणजे रव्याच्या दुप्पट 2 वाट्या रवा घेतला होता. तर 2 वाट्या दूध, 2 वाट्या पाणी, असं 4 वाट्या दूध आणि पाणी असं टाकलं त्या रव्यामध्ये आणि व्यवस्थित सगळं मिक्स करून घेतलं. त्याच्या बघा गुठळ्या तयार होतात रवा वगैरे म्हणजे केळी आपण टाकतो ना त्यावेळेस, त्याच्यामुळे मिक्स करताना त्या गुठळ्या सगळ्यांना अशा वेगवेगळ्या करून घेतल्या आणि मग त्याच्यावर झाकण ठेवलं. 2 ते 3 मिनटं शिजून दिलं. रवा आपला छान असा खरपूसाने भाजून झाला होता. रवा शिजत ठेवला आणि नंतर मी बाहेर आले. तर इथे कुणाच्या बाबा ती जी आपली दिवाळ केली होती ना, प्लास्टर केलं होतं ना, आणि त्याचं बांधकाम बघा अजून नवीन आहे, म्हणजे जुनं नाही आहे. त्याच्यामुळे ते काय म्हणूया, ते पत्रा बघा त्यांच्या हातात दिसतो, ते घेऊन ते घासत होते. मग ते घासल्यामुळे काय होतं, ती एक्स्ट्राची जी वाळू जी असते ना ती खाली पडून जाणार आणि आपण जे कलर काम करू, म्हणजे पुट्टीचं काम जे करू ना, ते त्या दिवाळीला एकदम व्यवस्थित बसणार आणि दिवाळ पण आपलं प्लेन होणार, असं ते मला सांगत होते. तर ते त्यांनी करायला घेतलं. आणि मग इथे बघा रवा आपला झालेला आहे तयार. त्यात मी आता टाकलेलं आहेत काजू नाही सॉरी मनुके होते, बदाम आणि वेलची पावडर, हे सर्व मिक्स केलं. आणि नंतरला 1-2 ते मिनटं ना झाकण लावून ठेवलं. म्हणजे गरम होतं ना, तर वाफेवरती म्हटलं 2 मिनटं राहू दे, एक्स्ट्राचं काही पाणी असेल तर ते सुकून जाईल. तर अशा प्रकारे आपला केळाचा शिरा तयार झालेला आहे. केळीची पानं बागेतून आणली होती अगोदरच. आता हल्ली ना 3-4 दिवस झाले केळीची पानं आमच्याकडे नाश्त्यामध्ये जेवणामध्ये वापरली जातात. छोटे छोटे साईजमध्येच कटिंग करून घेतली, कारण म्हटलं नाश्त्यामध्ये म्हटलं छोटी पानं चालून जातील. आणि ते सर्वांना नाश्ता मी काय म्हणून केळीच्या पाण्यात खायला दिला. तर 2 दिवसापूर्वी मी तुमच्याशी व्हिडिओ शेअर केला होता चिकन बिर्याणीचा. त्या व्हिडिओमध्ये ना भरपूर अशा कमेंट्स आल्या होत्या की ताई तू सगळ्यांचं खूप आवडीने करतेस, म्हणजे पाहुणचार वगैरे खूप छान करते. तर सगळ्यांना मी सांगू इच्छिते की मला ना ही गोष्ट खूप आवडते, माझी आवड आहे ती. आणि छान छान जेवण करायचं, स्वयंपाक करायचा आणि सगळ्यांना खाऊ घालायचं, हे मला ना फार आवडतं. आणि हे आजच नाही तर जेव्हापासून मला समज आली तिथपासून हे मी अगदी आवडीने करते. आणि काय ना आनंद मिळतो, समाधान मिळतं. आणि अजून एक गोष्ट मी सांगते, म्हणजे माझ्या मनात जे आहे ते मी तुमच्याशी शेअर करते. माझी ती सवय आहे की कोणीही, म्हणजे अगदी आपल्या दारात एखादा गरजू गरीब जरी आला ना, तरी पण जे काही आपण घोडभर पाणी जरी त्याला देतो ना प्यायला, ते पण अगदी मनापासून द्यायचं. म्हणतात ना तीच सेवा समजायची आणि तेच आपलं होतं ना पुण्य समजायचं. तर ह्या विचारांची मी आहे, त्याच्यामुळे ह्या गोष्टी मला आवडतात आणि मी अगदी आनंदाने मनापासून सर्वांचं करते. आनंद मिळतो मला या गोष्टीचा. तर सर्वांचा नाश्ता करून झाला आणि मग मी किचनमध्ये आली आणि जी काही नाश्त्याची भांडी होती ना ती करून घेतली. माझा नाश्ता करायचा बाकी होता, कारण माझे बघा मी सर्व आवरायचं बाकी होतं. म्हणजे आवरून झालं ना की मला बरं वाटतं खायला प्यायला.
कुणालच्या बाबांचा ना फोन चालू आहे, त्याच्यामुळे त्यांना मी म्हणाले जरासं हळू बोला. तर घरातलं सगळं काम म्हणजे झालेलं आहे, नाश्ता वगैरे करून झालेलं आहे आणि बाकीचं पण थोडंफार होतं ते पण माझं झालेलं आहे करून. तर म्हटलं चला आता व्हिडिओची एंडिंग करूया. तर आजचा व्हिडिओ आता मी इथेच संपवते. कसा वाटला जरूर सांगा. आवडला असेल जरूर लाईक शेअर, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आपण. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.